नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साद लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। कोकण रेल्वे पूर्ववत, तिलारी धरण ओव्हरफ्लो आणि शासकीय मेडिकल कॉलेजकडे पालकमंत्र्यांचं दुर्लक्ष। आता पाहूया सविस्तर बातम्या। उद्या डिप्युटी आहे त्याच्यात नंबर झाला आपण ते सगळं वस्तू घेतो जे नाही आपल्याला सगळं घेतो नाही म्हणजे साहेब तुम्ही नकळत सर्वांशी बोललं पाहिजे की आता आम्हाला जेव्हा आम्ही सेशन जेव्हा खाजगी हॉस्पिटल तुम्ही पाठवताय तुमचाच विभाग असतो की हे होत नाही तिथे जाऊ साहेब ऑर्थोपेडिक काय काय साहेब म्हणते याचं ऑपरेशन नाही ते ऑपरेशन जर आपल्या शासकीय मेडिकल कॉलेजला असेल म्हणजे दोन प्रकारे नुकसान होतं। मी एक साहेब जिल्ह्यातल्या लोकांचं आणि दुसरं विद्यार्थ्यांचं सरी नंतर बोलतो दुसऱ्या विद्यार्थ्यांचं आणि विद्यार्थ्यांना ऑर्थोपेडिक काढल्यानंतर विद्यार्थी शिकणार काय तुम्ही डॉक्टर दोघे झालात ना तुमच्या कॉलेजमध्ये ऑर्थोपेडिक होतं की नव्हतं तुम्हाला पण वाटलं पाहिजे ना हे आपण कॉलेज बंद करायचं हे चालू ठेवायचं आहे। आता दुसरं साहेब ना आपल्याकडे आता जे डॉक्टर येत आहेत तिकडे तुम्ही हिची सिस्टम सिस्टम तर इम्प्रेशन आहे म्हणजे ते डिटेल आहे ते आम्हाला डिटेल द्या किती डॉक्टर झाले किती इम्प्रेशन आहे ते आम्हाला आमचं डॉक्टर हजर होतात आणि ते इथे घेत ते आम्ही घेतो लेखी तुम्हाला देतो ते आम्हाला माहिती आहे। सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये शासकीय मेडिकल कॉलेज होऊन आता 4थं वर्ष आता सुरू होत आहे। या कॉलेजमध्ये 3 वर्षामध्ये 300 विद्यार्थ्यांनी प्रवेश घेतला आहे, परंतु गेल्या 1.5 वर्षामध्ये 2 वर्षामध्ये या कॉलेजकडे पूर्णपणे जिल्हा प्रशासनाने आणि वैद्यकीय खात्याने सरकारने पूर्णपणे दुर्लक्षित केलेलं आहे। पालकमंत्र्यांनी खरं तर या वैद्यकीय महाविद्यालयामध्ये कधीही लक्ष दिलं नाही। सातत्याने या वैद्यकीय महाविद्यालयाच्या ज्या अडचणी आहेत त्या सोडवण्याची ते पालकमंत्र्यांची जबाबदारी होती आणि जिल्हाधिकाऱ्यांची जबाबदारी होती ती त्यांनी कधी पूर्ण केली नाही। म्हणून या हॉस्पिटलमध्ये खरं तर साधं ॲक्सिडेंटसाठी लागणारं ॲक्सिडेंट झाल्यानंतर किंवा जे ऑर्थोपेडिक टेबल आहे ते ऑर्थोपेडिक टेबल गेले 2 वर्ष नसल्यामुळे इथे ऑर्थोपेडिक डॉक्टर्ससुद्धा या ठिकाणी ऑपरेशनं साधी प्लास्टर घातलं होत नाही आणि त्यासाठी ज्या काही छोट्या गोष्टी असतील त्यासुद्धा हे प्रशासन देण्यास अपुरं पडलेलं आहे। त्याचबरोबर आज जिल्ह्यातील रुग्णालय आहे त्यामध्ये सुद्धा औषधाची कमतरता आहे। जिल्हा नियोजनमधनं पैसे देऊनसुद्धा त्याची कारवाई होत नाही आणि औषध नसल्यामुळे डायलिसिस सेंटर काही दिवसात बंद होण्याची सुद्धा भीती आहे। आज या आरोग्य व्यवस्थेकडे खरं तर शासनाने लक्ष द्यावं आणि नाहीतर शिवसेना शासनाच्या विरोधात तीव्र आंदोलन करेल। त्याचबरोबर आज आपण जी नुकसान गेल्या 8 दिवसामध्ये पाऊस पडला आणि जवळजवळ 200 कोटीचे नुकसान शासनाने हे केलेलं आहे, परंतु त्यातले फक्त 13 लाख रुपये शासनाने आज जमा केलेले आहेत आणि त्याचंही प्रमाण 1% सुद्धा नाही, म्हणजे 0.1% आहे। जे 200 कोटीचं नुकसान शासनाने हे केलेलं आहे त्यातलं फक्त 13 लाख रुपये शासनाने प्रत्येका खात्यात म्हटले आहे। आज ते सुद्धा खात्यात जमा झालेली वस्तुस्थिती आहे आणि त्यामुळे ही शासनाने सुद्धा जी नुकसान भरपाई लवकरात लवकर जे पूरग्रस्त आहेत त्यांना द्यावी आणि
लोकांना खरं तर आता गरज आहे मदतीची, ती मदत द्यावी याची आम्ही त्यांना विनंती केलेली आहे. आम्ही त्या संदर्भात पत्रव्यवहार केलेला आहे. पण शासनाकडे ह्याकडे दुर्लक्ष केलं तर शिवसेना त्यावेळेला आंदोलन करेल. मालवण शहराच्या एंट्रीवरच भुयारी गटार योजनेच्या चेंबूरमुळे रस्ता खचून भला मोठा खड्डा पडला. याबाबत नगरपालिका सार्वजनिक बांधकाम विभागाचं दुर्लक्ष झालंय. त्यामुळे मालवण युवक काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी रस्त्यावर नगरपालिका आणि सार्वजनिक बांधकाम विभागाच्या नावानं पिंडदान करून श्राद्धच घातलंय. सार्वजनिक बांधकाम विभागाचा प्रशासनाचा रस्त्यांच्या दुरवस्थेमुळे आतापर्यंत मोठमोठी आंदोलनं झाल्याचं आपण पाहिलं. मात्र मालवणात संतापलेल्या काँग्रेसनं चक्क पिंडदानच केलंय. मालवण कसाल या राज्यमार्गावर मालवण देऊळवाडा इथं आडारी देऊळवाडा आडवण मार्गदिठ्यावर भुयारी गटारसाठी बनवलेले चेंबर पावसाच्या पाण्यानं भरून यातील पाणी रस्त्यावर येत आहे. यामुळे या चेंबरच्या लगतचा रस्ता खचून भला मोठा खड्डा पडलाय. मोटरसायकल आणि इतर वाहनं खड्ड्यात आदळत असल्यानं वाहन चालकांना मोठा त्रास होतोय. याबाबत नगरपालिका सार्वजनिक बांधकाम विभागाकडून कोणतीही कार्यवाही करण्यात येत नसल्यानं युवक काँग्रेसनं या खड्ड्याच्या ठिकाणी नगरपालिका सार्वजनिक बांधकाम विभागाच्या नावानं श्राद्धच घातलं. सार्वजनिक बांधकाम विभागाचा प्रशासनाचा या मनमानी सरकारचा आज शासनाच्या वतीने आम्ही श्राद्ध आंदोलन करत आहोत आणि या सार्वजनिक बांधकाम विभाग नगर परिषदेचं श्राद्ध झालेत आहोत. खड्ड्यात केळीच्या पानावर पिंडदान करून फुलं वाहून तसेच प्रशासनाच्या विरोधात बॅनरबाजी घोषणाबाजी करत युवक काँग्रेसच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी निषेध नोंदवलाय. कृष्णा ढोलम, कोकणसाद लाईव्ह, मालवण. सिंधुदुर्ग जिल्हा विभागीय नियंत्रण राज्य परिवहन महामंडळ सिंधुदुर्ग विभाग नियंत्रक सावंतवाडी बस स्थानकात प्रवासी राजा दिनाच्या कार्यक्रमासाठी आले होते. यावेळी सावंतवाडी एसटी स्थानकाच्या दूरवस्थेबाबत माजी नगराध्यक्ष बबन साळगावकर यांच्या नेतृत्वाखाली प्रवाशांकडून त्यांना जाब विचारण्यात आला. सावंतवाडी बस स्थानकाच्या दुरावस्थेमुळे प्रवाशांच्या सहनशीलतेचा अंत झाला होता. प्रवासी राजा दिनी राज्य परिवहन सिंधुदुर्ग जिल्हा विभाग नियंत्रक सावंतवाडीत आले असता त्यांना प्रवाशांनी घेरलं. सावंतवाडी बस स्थानकाची पुरती दुरवस्था झाली आहे. प्रवाशांना नरक यातना सहन कराव्या लागतात. याला जबाबदार कोण असा जाब माजी नगराध्यक्ष बबन साळगावकर यांनी विभाग नियंत्रकांना विचारला. तर स्थानिक आमदारांचं असलेलं दुर्लक्षच या परिस्थितीला कारणीभूत असल्याचा आरोप त्यांनी यावेळी केला. डेपो मॅनेजर म्हणून तुमचं उत्तर मला हवंय. ही जी वस्तुस्थिती होती, आता किती चिखलामध्ये लोक जात आहेत, प्रवासी पैसे देऊन प्रवास करतात. काय ह्याच्या प्रवाशांचा बहिष्कार हवा या इथं. डेपो मॅनेजर म्हणून तुम्ही उत्तर द्या मला. तुमच्या आई या बहिणी जर असल्या असत्या तर तुम्ही सहन केलं असतं काय? तिथं लक्षात घ्या, तिथं ज्या जातात त्या बघितल्या सगळ्या महिला भगिनी आहेत. तुम्ही महिला भगिनीचा प्रवास असतो आणि प्रवाशांना तिथं शौचालय नाही. आज पाऊस पडतोय आणि डायबिटीसचे पेशंट जास्त आहेत. डायबिटीसच्या पेशंटना कायम सातत्याने युरिनला जावं लागतंय. कुठे जायचं त्यांनी? याचं उत्तर तुम्ही द्या. नंतर उठा. युरिनला कुठे जायचं ते सांगा, याचं उत्तर द्या. आणि लोक साफ केलेला खड्ड्यात बसवून जाईल का? पर्यायी व्यवस्था काय केली तुम्ही? ते व्यवस्थित आहे तुमचं. जाऊया तिथे उभं राहू शकत नाही. 2 मिनिटं आलो माणूस 2 मिनिटं तिथे उभं राहू शकत. एवढी दुर्गंधी आहे. तुमची अडचण काय का? तुम्हाला काय चार्ज मग 8 महिन्याची तुमच्या वस्तूची झाली नाही. तुम्ही तुमच्या वरिष्ठांना कळवलं? पाऊस पडतो नाही साहेब, प्रश्न काय माझा? तुम्ही तुमच्या वरिष्ठांना कळवलं काय? कोणाला कळवलं? डी साहेब तुम्हाला कळवलं? सगळ्या मंजूर दिलेल्या आहेत त्यांना. काय काम झालं नाही?
माजी नगराध्यक्ष बबन साळगावकर, प्रवासी संघटनेचे अध्यक्ष अण्णा केसरकर, माजी नगरसेवक सुरेश भोगटे, माजी नगरसेविका अफरोज राजगुरू, राजा शिवाजी चौक उपाध्यक्ष दीपक सावंत, रिक्षा संघटनेचे जिल्ह्याचे अध्यक्ष सुधीर पराडकर, मराठा समाजाचे अध्यक्ष सीताराम गावडे, सामाजिक बांधिलकीचे रवी जाधव, अशोक पेडणेकर, उमेश खटावकर, दिलीप पवार, संजय साळगावकर, बंटी माठेकर, दीपक भराडी, बंड्या तोरसकर उपस्थित होते. प्रवाशांचे भोग आणि वस्तुस्थिती आज राज्य परिवहन महामंडळाचे DC म्हणजे विभागीय नियंत्रक यांना आम्ही या ठिकाणी दाखवले. आता पुढचं अक्षरशः नरक यातना ह्यामध्ये लोक भोगतायत ही लोकांनी अधिकाऱ्यांनी बघितलीच. फक्त गेल्या वर्षी इथले आमदार आणि जे शिक्षण मंत्री आहेत त्यांनी गेल्या वर्षी आम्ही आंदोलन पुकारलं होतं, परंतु त्यावेळी त्यांनी म्हटलं होतं की त्यांची संस्कृती आहे, लोकांच्या वाढदिवसाला आंदोलन करणं ही त्यांची संस्कृती. परंतु गेल्या वर्षभरातही त्यांना आमच्या ह्या प्रवाशांच्या वेदना समजू शकले नाहीत. म्हणून यावर्षी 18 जुलै रोजी ह्या घंटानाद या ठिकाणी करू. घंटानाद अशासाठी की दीपक केसरकर यांनी या प्रवाशांच्या वेदना स्वतः येऊन जाणून घ्याव्यात, एवढ्यासाठी या ठिकाणी घंटानाद उद्या 18 तारखेला केला जाईल. दिवाण खवटीजवळील नातूवाडी बोगद्याजवळ रेल्वे ट्रॅकवर माती आणि दगड कोसळल्यामुळे कोकण रेल्वे विस्कळीत झाली होती. याचाच फटका कोकण रेल्वेला बसलाय. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या प्रत्येक स्टेशनवर काही गाड्या थांबून राहिल्यामुळे याचा त्रास प्रवाशांना झालाय. अशीच परिस्थिती कणकवली रेल्वे स्थानकात देखील पाहायला मिळाली. कणकवली रेल्वे स्थानकात थांबलेल्या प्रवाशांसाठी राज्य परिवहन मंडळाची लाल परी धावून आल्याचं चित्र दिसून आलं. अडकून पडलेल्या प्रवाशांच्या पुढच्या प्रवासासाठी लाल परीनं मदत केली. मुंबईसाठी देखील एसटीच्या बसेस सोडण्यात आल्या. यावेळी प्रवाशांनी आपल्या पुढच्या प्रवासासाठी जाण्यासाठी वेळेत पोहोचण्यासाठी लाल परीनं जाण्याचा मार्ग निवडलाय. प्रति पंढरपूर म्हणून ओळखले जाणारे नाधवडे येथील विठ्ठल रखुमाई मंदिरात एकादशी उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येणार आहे. त्याची जय्यत तयारी सुरू झाली आहे. हजारो वारकऱ्यांच्या उपस्थितीत हा सोहळा पार पडणार आहे. वारकऱ्यांचं श्रद्धास्थान म्हणजे पंढरपूरचा पांडुरंग. या पांडुरंगाची आषाढी एकादशी उत्सव अवघ्या 2 दिवसांवर येऊन ठेपलाय. दरवर्षीप्रमाणे नाधवडे येथील विठ्ठल रखुमाई मंदिरात हा उत्सव साजरा होणार आहे. त्याची जय्यत तयारी सुरू झाली आहे. या उत्सवाला हजारोंच्या संख्येनं वारकरी या ठिकाणी येणार आहे. तसेच दिंड्याही दाखल होणार आहे. मंदिरातही विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. सर्व वारकऱ्यांच्या नाश्त्याची सोय केली आहे. या कार्यक्रमाचं नियोजन नाधवडे आषाढी एकादशी उत्सव समिती यांच्या वतीनं केलं जात आहे. याकरिता श्रीरंग पावसकर, प्रल्हाद कुडतरकर, बाळकृष्ण पावसकर, बंड्या मांजरेकर, बाळू कांबळे, प्रकाश पाष्टे, रोहित पावसकर, बाबा कोकाटे, सुधीर नकाशे, सुहास सावंत, रमाकांत पांचाळ, संदेश उर्फ आबा सुतार, विशाल उर्फ पप्या पावसकर, किशोर कुडतरकर, परशुराम इसवलकर, प्रवीण कुडतरकर, रमाकांत रांबाडे, संतोष पेडणेकर, महेश गोखले, प्रफुल्ल कोकाटे, विजय उर्फ बाबू तावडे ही गावची मंडळी विशेष मेहनत घेत आहे. त्याला मुंबईच्या मंडळींचीही उत्तम साथ मिळते. यामुळे दरवर्षी या उत्सवाची शोभा वाढतच असते. दरवर्षी वारकऱ्यांची संख्या वाढत आहे. त्याचं चोख नियोजन केलंय. श्रीधर साळुंखे, कोकण सात लाईव्ह, वैभववाडी. शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्याचमुळे या भागाचा विकास झालेला आहे. गेले 3 टर्म आमदार म्हणून काम करत असताना मंत्री केसरकर यांनी सर्व क्षेत्रातील सर्व भागातील कोट्यवधीचा निधी विकासात्मक कामांसाठी दिलाय. त्यामुळे आगामी काळात दीपक केसरकर यांच्याच पाठीशी जनता ठामपणे उभी राहील असा विश्वास शिवसेना जिल्हा समन्वयक तथा जिल्हा नियोजन समिती सदस्य सचिन वालावलकर यांनी पत्रकार परिषदेत व्यक्त केला. वेंगुर्ला तालुका शिवसेनेची विभागनिहाय बैठक आज तालुक्यामध्ये घेण्यात आली आणि संपूर्ण तालुक्यामध्ये विशेष करून या संपूर्ण मतदारसंघामध्ये या भागाचे सन्माननीय आमदार दीपकभाई केसरकर, महाराष्ट्र राज्याचे शिक्षण मंत्री, गेल्या 3 टर्ममध्ये आमदार म्हणून काम करत असताना आणि आता महाराष्ट्र राज्याचे शिक्षण मंत्री
म्हणून काम करत असताना सातत्याने या मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सर्व क्षेत्रातील सर्व भागातील विकासात्मक कामाला सातत्याने निधीची ज्या ज्या ठिकाणी आवश्यकता असेल मोठ्या प्रमाणामध्ये निधी दिला आहे. आणि हा निधी देत असताना ती ग्रामपंचायत, ती पंचायत समिती, ती जिल्हा परिषद कोणत्या पक्षाची आहे हे न बघता माझ्या तालुक्यातील, माझ्या मतदारसंघातील, माझ्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सगळ्या लोकांना या ठिकाणी सर्व सुविधा मिळाल्या पाहिजेत. त्या मग आरोग्याच्या असो, त्या मग शैक्षणिक स्वरूपाच्या असो, त्या मग रस्त्यासंदर्भातल्या असो, त्या मग ब्रिज संदर्भातील असो, या सर्व सुविधा ह्या माझ्या मतदारसंघामध्ये सातत्याने लोकांचा आरोग्याचा प्रश्न असो, सर्वांना ह्या सुविधा मिळण्यासाठी सातत्याने मोठ्या प्रमाणात निधी हा दिलेला आहे. आपण मागचं न बघता आज या बजेटमध्ये सुद्धा आपण जर पाहिलं तर गेले अनेक वर्ष, गेल्या 10 वर्षाच्या कालखंडामध्ये वेंगुर्ला तालुक्यामध्ये समुद्राच्या दिशेने जो पर्यटनाचा विकास होतो, या विकासाचा एक राज्यस्तरीय नसेल तर देशामध्ये नसेल जगामध्ये जगाचा वृक्ष लेदून घेणारा असा पाणबुडीसारखा प्रकल्प गेले अनेक वर्ष हा विकास थांबला होता. या प्रकल्पाला पैसे मंजूर होऊन सुद्धा सुमारे 25 कोटी एवढा निधी 5 वर्षापूर्वी MTDCकडे वर्ग करण्यात आला होता. परंतु तात्कालीन सरकारने याच्यामध्ये चालना न दिल्यामुळे सातत्याने पाठपुरावा करून या बजेटमध्ये महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब, तसेच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि फायनान्स मिनिस्टर अजितदादा पवार यांच्या माध्यमातून सुमारे 60 कोटी एवढा निधी आज या प्रकल्पासाठी मंजूर केलेला आहे. या प्रकल्पाने या भागातीलच नाही तर संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आणि विशेष करून आजूबाजूच्या राज्यामधील सुद्धा लोक या पाणबुडीचा आस्वाद घेण्यासाठी या वेंगुर्ल्यामध्ये येतील. वेंगुर्ल्यामध्ये पर्यटनदृष्ट्या हा प्रकल्प म्हणजे वेंगुर्ल्याच्या बंदरपासून सुमारे 8 किलोमीटर समुद्रामध्ये हा प्रकल्प होणार आहे. आणि ही पाणबुडी समुद्राच्या 30 मीटर खोल अशा पद्धतीने त्याची रचना आहे. आणि त्याच्यामध्ये पर्यटकांना सर्व प्रकारच्या सुविधा या त्या पाणबुडीमध्ये असणार आहेत. आणि ही पाणबुडीचा प्रकल्प सुरू झाल्यानंतर खऱ्या अर्थाने या भागातील मच्छीमार असतील, या भागातील छोटे छोटे उद्योग करणारे रिक्षाचालक असतील, छोटे छोटे स्टॉलधारक असतील, या सर्वांच्या उत्पन्नामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वाढ होणार आहे. आणि खऱ्या अर्थाने जी पर्यटनाच्या माध्यमातून गोरगरीब जनतेला जो या ठिकाणी पैसा त्यांच्या डायरेक्ट खिशात जाणार आहे, याचं जे माध्यम गेले अनेक वर्षापासून दीपकबाईंचं स्वप्न होतं ते साकार होणार आहे हे सांगायला मला अतिशय आनंद होत आहे. म्हणूनच सातत्याने अशा प्रकारची विकास कामं करत असताना यावर्षी सुद्धा वेगवेगळ्या योजना राज्य सरकारच्या माध्यमातून लोकांच्याकरता, महिलांच्याकरता, मग त्या ठिकाणी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना असेल, 3 सिलेंडर माफ करण्याची योजना असेल, वेगवेगळ्या माध्यमातून लोकांना अन्य फॅसिलिटी देण्याच्या योजना असतील, या योजनांकरता लागणारा पैसा हा मोठ्या प्रमाणामध्ये असल्यामुळे आणि त्याची तरतूद या अर्थसंकल्पामध्ये केल्यामुळे मुख्यमंत्री महोदयांनी काही विकास कामांना निधी कमी दिला आहे. याचा अर्थ या भागामध्ये निधी देणार नाही असं नाही, विरोधक याचा अपप्रचार करू शकतात. म्हणून मी सांगतो, सुमारे या भागामध्ये पालकमंत्री महोदयांच्या माध्यमातून असेल, दीपकभाई या माध्यमातून सुमारे 15 कोटी एवढा निधी हा बजेटमध्ये झालेला आहे. 30 कोटी निधी रस्त्यासाठी दिलेला आहे. सुमारे 100 कोटी एवढा निधीसुद्धा या बजेटच्या माध्यमातून या मतदारसंघामध्ये दीपकबाईंच्या माध्यमातून आलेला आहे. याच्या व्यतिरिक्त पाणबुडीचा निधी असेल हा 60 कोटी आहे.
याच्या व्यतिरिक्त बंदर सुशोभीकरणासाठी 43 कोटी असतील, यानंतर बंदरवरती बंधाऱ्यासाठी 23 कोटी असतील, यानंतर वेंगुर्ला बंदरवर समुद्राच्या दिशेने आपण एक नवीन ब्रिज तयार करतोय जो 9 मीटर समुद्राच्या दिशेने असणार आहे, त्याच्यासाठी 12 कोटी असतील. वेंगुर्ल्यामध्ये स्टेडियममध्ये आपण संपूर्ण या कोकणामध्ये अतिशय देखणं असं स्टेडियम आपण या ठिकाणी त्याच्या सर्व सुविधांयुक्त असं स्टेडियमला कायापालट करणार आहोत. त्यासाठी सुमारे 14 कोटी एवढा निधी या ठिकाणी मंजूर संबंधित मंत्री महोदय संजय बनसोड साहेब यांनी दिलेला आहे. त्यानंतर बरेच दिवस ह्या भागातील युवकांचा, जे आमचे युवक खेळाडू आहेत, त्यांचं सातत्याने मागणी दीपकबाईंकडे होती की या ठिकाणी इंडोर स्टेडियम व्हावं. इंडोर खेळासाठी म्हणजे खो खो असतील, या ठिकाणी बास्केटबॉल असेल, या ठिकाणी ज्या अन्य सुविधा असतात इंडोर ग्राउंडमध्ये, त्याचं इंडोर ग्राउंडसाठी सुद्धा सुमारे 4 कोटी एवढा निधी माननीय बनसोड साहेबांनी मंजूर केलेला आहे. त्याचं अंदाजपत्र सुद्धा तयार केलेलं आहे. थोड्याच दिवसामध्ये त्याचं सुद्धा आपण भूमिपूजन करणार आहोत. अशा अनेक विकासात्मक कामं होत असताना आणि खऱ्या अर्थाने लोकांना सिंधुरत्न या योजनेमधून सुद्धा आता आचारसंहिता उठलेली आहे. याच्यामध्ये सुद्धा आपण मच्छीमारांकरिता, बचत गटांकरिता, वेगवेगळ्या बागायतदारांना या ठिकाणी आपण ताडपत्री दिलेले आहेत. त्याच्यानंतर क्रेट दिलेले आहेत. अशा अनेक सुविधा पुढच्या ह्या 1 महिन्याच्या कालखंडामध्ये सिंधुरत्न योजनेतून सुमारे 50 कोटी एवढा निधीसुद्धा आपण वेगवेगळ्या पद्धतीने लोकांना देणार आहोत. आणि मला खात्री आहे यामुळेच खऱ्या अर्थाने लोक सुखी होणार आहेत, समाधानी होणार आहेत. सर्व सेवा संस्थांनी आपलं काम वाढवलं पाहिजे. जिल्हा बँक मदत करेल. काम वाढवण्यासाठी स्वतःची जागा घेऊन हक्काची इमारत उभी करू. भविष्यात शेतकऱ्यांकडून त्यांनी पिकवलेलं उत्पन्न त्या ठिकाणी खरेदी करू शकतो. त्यासाठी जिल्हा बँक दोडामार्ग तालुक्यातील सर्व सेवा संस्थांना मदत करेल, असा शब्द जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी यांनी विकास सेवा सोसायटी संवाद कार्यक्रमावेळी दिला. दोडामार्ग येथील सुशीला हॉलमध्ये विकास सेवा सोसायटी सेवा संवाद कार्यक्रम पार पडला. यावेळी व्यासपीठावर अध्यक्ष मनीष दळवी, जिल्हा बँकेचे संचालक गणपत देसाई, गजानन गावडे, महेश सारंग, जिल्हा बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी प्रमोद गावडे, क्षेत्र वसुली उपसर संस्थापक दत्ताराम गावडे, कर्ज विभाग प्रमुख केबी वरक, संगणक संस्था प्रमुख वसंत हडकर, विकास अधिकारी संजय ठाकूर तसेच संस्था अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, संस्था सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. काही दिवसापूर्वी कणकवली विधानसभा मतदारसंघाचे आमदार नितेश राणे रामू विकाळे यांच्या जलजीवनच्या कामाबद्दल त्यांनी जी तक्रार केली, त्यामध्ये रामू विकाळे हे शिवसेनेचं काम करत असल्यामुळे त्यांना टार्गेट करून मी आमदार असल्यामुळे त्या तक्रारीची भीती दाखवून आपल्याकडे कसे वळतील यासाठी रामू विकाळे यांची तक्रार केली. खऱ्या अर्थाने नितेश राणे यांना जर ह्या मतदारसंघामध्ये जनतेला पिण्याचं पाणी मिळणं आवश्यक आहे आणि त्या दृष्टिकोनातून त्यांना जर काळजी असेल, तळमळ असेल, तर नितेश राणे यांनी जलजीवनचा पूर्णपणे त्यांनी आढावा घ्यावा. विशेषतः पहिला त्यांनी आढावा त्यांच्या स्वतःचा गाव जो आहे वरवडे आणि कलमट या 2 गावाचा आढावा घ्यावा. वरवड्यामधल्या सुद्धा ठेकेदाराची कामं पूर्ण आहेत. कलमडमध्ये सुद्धा कोण दळवी नावाचा कॉन्ट्रॅक्टर आहे. हरकुळ खुर्दमध्ये आहे, गांधीनगरमध्ये आहे, त्याच्यानंतर नांदगाव असेल, उमरट असेल, नाटळमध्ये सुद्धा आज 20% काम फक्त 2 विहिरी झालेले आहेत 3 कोटीच्या कामामध्ये. म्हणजे ज्या ठिकाणी फक्त शिवसेना मानणारा एखादा कार्यकर्ता असेल किंवा कॉन्ट्रॅक्टर असेल त्याला टार्गेट करायचं, पण जिल्ह्यातील किंवा मतदारसंघातील जनतेबद्दल काळजी असेल तर जे कॉन्ट्रॅक्टर यांचे आहेत या ठिकाणी मग कोरगावकर असतील, लोके असतील, त्यानंतर दळवी असतील, त्याच्यानंतर चव्हाण असतील, मानगावकर असतील, हे जे कॉन्ट्रॅक्टर आहेत ह्या कॉन्ट्रॅक्टरांची जी यादी आहेत यांची यादी त्यांनी जाहीर करावी की कोणाची कामं किती अपुरी आहेत, काय आहेत. आणि जर विकाळ्यांची कामं अपुरी असतील तर त्यांच्यावर सुद्धा कारवाई त्यांनी करावी. कुठेही शिवसेना त्यांना पाठीशी घालणार नाहीये. पण त्यासोबत भारतीय जनता पक्षाच्या पेरोलवर जे कॉन्ट्रॅक्टर काम करतायत त्या कॉन्ट्रॅक्टरांची यादी सुद्धा नितेश राणे यांनी जाहीर करावी
आणि ते जर 8 दिवसात करत नसतील तर प्रत्येक ठेकेदाराच्या नावाने जी जी कामं ह्या मतदारसंघामध्ये घेतलेली आहेत ती येणाऱ्या 10 दिवसामध्ये किती टक्के कामं झाली आहेत, किती अपुरे आहेत याची आम्ही यादी जाहीर करणार आणि मग नितेश राणेंनी त्यांच्यावर कोणती कारवाई करणार ते सांगावं. फक्त या ठिकाणी एका बाजूला विकाळेंना टार्गेट करायचं आणि लोकसभेच्या निवडणुकीला सन्माननीय नारायण राणे हे विकाळेंना फोन करून माझं लोकसभेमध्ये माझं काम कर म्हणून गयावाया करत होते आणि एका बाजूला या ठिकाणी त्यांचे चिरंजीव विकाळेंवर त्या ठिकाणी प्रेस घेऊन कारवाईची मागणी करतात. मुळात आधी तुमच्या घरामध्ये ठरवा कोणावर कारवाई करायची आहे, कोणी काय करायचं ते आधी ठरवा. त्याच पद्धतीने जी काही अनधिकृत असतील कामं किंवा ह्या पद्धतीने जी ठेकेदारी जी दिलेली आहे ह्या ठेकेदारीवरती तक्रार केली असेल विकाळे त्या निमित्ताने भेटावे म्हणून, पण विकाळेंची कामंही 90% पूर्ण झालेली आहेत. ह्यांच्या कॉन्ट्रॅक्टरांची 30% सुद्धा झालेली नाही आहेत. त्याची तक्रार करण्याचं धाडस नितेश राणेंनी जनतेच्या भल्यासाठी करावं. आणि या सिलिकाबद्दल सुद्धा जसं संजय आगरेबद्दल तक्रार केली तशी आम्ही सुद्धा 10 दिवसांनी नावं देतो कासारड्याच्या सिलिकाबद्दल, काही ह्याच्या क्रशरबद्दल सुद्धा, त्याच्या सुद्धा तक्रारी नितेश राणेंनी कराव्या रॉयल्टी किंवा खनिकर्म विभागाकडे आणि जनतेला न्याय मिळवून द्यावा. आज या जिल्ह्यातील आरोग्य यंत्रणा पूर्णपणे कोलमडलेली आहे. पण आज या ठिकाणी आयुष्यमान भारत योजना ही टीव्हीवरती फक्त त्या ठिकाणी पाहता येते. प्रत्यक्ष या ठिकाणी जिल्ह्यातील जनतेला आयुष्यमान भारत योजनेचा फायदा होत नाहीये. वेगवेगळे निकष त्या ठिकाणी रुग्णांना दाखवले जात आहेत आणि त्यांना त्या ठिकाणी खाजगी हॉस्पिटलला त्या ठिकाणी जावं लागत आहे. एकंदरीत या सर्व परिस्थितीचा पंचनामा येणाऱ्या 10 दिवसात शिवसेना पक्षाच्या वतीने आम्ही करणार आहोत. ठेकेदारांना, स्वतःच्या ठेकेदारांना पाठीशी घालणं आणि जे शिवसेना पक्षाचं काम करतायत अशांना त्रास देऊन ते आपल्या पक्षात कसं येतील यासाठी जो त्यांचा उपक्रम चालू आहे ते सर्व उपक्रम येणाऱ्या 10 दिवसात आम्ही आणून पाडू आणि हा पंचनामा जलजीवनचा पहिला करू आणि त्याच्यानंतर सुद्धा बांधकामचा घेऊ. बांधकाममध्ये सुद्धा काही अधिकाऱ्यांना आमदार हाताशी धरून जे शिवसेना पक्षाचे त्या ठिकाणी जे काही ठेकेदार असतील त्यांना त्या ठिकाणी कशा पद्धतीने त्रास होईल ही सुद्धा जी भूमिका बांधकाम खात्याकडनं घेतली जाते त्याचा सुद्धा जो काही पडदा असेल तो सुद्धा आम्ही त्या ठिकाणी बुरका जो आहे तो सुद्धा येणाऱ्या 10 दिवसामध्ये आम्ही पाडणार आहोत. पण आज जी काही विकाळेंबद्दल जी काही विकाळे हे पूर्वग्रह दूषित ठेवून त्यांची 90% कामं पूर्ण असते सुद्धा ते जाऊन नितेश राणेंना भेटले नाही, जसे इतर ठेकेदार नितेश राणेंना भेटतात तसे विकाळे भेटले नाही म्हणून त्यांना जर सूडबुद्धीने कारवाई करत असतील आणि जर विकाळ्यांचं चुकीचं असेल तर शिवसेना त्यांना पाठीशी घालणार नाही. पण त्यासोबत इतर ठेकेदारांनी ज्यांची 30%च कामं झाली आहेत त्यांच्यावरती सुद्धा कारवाई आम्ही करायला पाहिजे. सिओनी जे सांगितलं होतं त्यावेळच्या तत्कालीन सिओनी जलजीवनमध्ये लोकवर्गणी जी आहे, लोकवर्गणी आम्ही जबाबदार आहोत. आजही या कामांची लोकवर्गणी भरलेली नाही आहे याची जबाबदारी त्यावेळच्या सिओनी घेतली होती. आज त्या सिओनची जरी बदली झाली तरी आताचे सिओ त्याची घेणार आहेत काय? आणि म्हणून या सर्व गोष्टीचं जे आहे येणाऱ्या 10 दिवसात प्रशासनाकडनं परिपूर्ण माहिती घेऊन ज्या ज्या ठेकेदारांची कामं अपुरी आहेत 30% 40%च्या खाली आहेत त्या गावामध्ये योग्य ते त्या ठिकाणी लोकांच्या समोर हे आम्ही आंदोलन करणार आहोत आणि ह्या ठेकेदारांवर नितेश राणेंनी कारवाई करण्याचं धाडस आणि स्पष्टपणा जसं ज्या पद्धतीने विकाळेंची तक्रार करतात त्याच पद्धतीने यांची सुद्धा तक्रार करण्याचं धाडस नितेश राणेंनी दाखवण्याचं धाडस करावं. शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांचा वाढदिवस वेंगुर्ला तालुक्यात 17 ते 20 जुलै दरम्यान विविध धार्मिक, सांस्कृतिक, शैक्षणिक तसेच सामाजिक अशा भरगच्च कार्यक्रमांनी होणार आहे. यात भजन स्पर्धा, दशावतारी नाट्य महोत्सव, व्हॉलीबॉल स्पर्धा, वृक्ष वाटप तसेच रुग्णवाहिका लोकार्पण आदी कार्यक्रम घेण्यात येणार असल्याची माहिती शिवसेना जिल्हा समन्वयक तथा जिल्हा नियोजन समिती सदस्य सचिन वालावलकर यांनी पत्रकार परिषदेत दिली. या भागाचे सन्माननीय आमदार, सन्माननीय मंत्री महोदय यांचा वाढदिवस लोकांच्या सहभागातून, लोकांच्या उत्स्फूर्त अशा पाठिंब्यामधूनच वेंगुर्ला तालुका शिवसेना, सावंतवाडी दीपकभाई केसरकर मित्रमंडळ यांच्या माध्यमातून आपण हा साजरा करतोय.
वेंगुर्ल्यामध्ये सुद्धा त्याचे आपण वेगवेगळे उपक्रम हाती घेतलेले आहेत. विशेष करून दीपकबाई हे देवाची सातत्याने साईबाबावर विश्वास ठेवणारे दीपकबाई आहेत. सातत्याने त्यांचं या ठिकाणी त्यांच्यावर बरीच श्रद्धा आहे, आपल्या सर्वांना ज्ञात आहे. मग अशा वेळी काहीतरी देवाच्या माध्यमातून सुद्धा एक छोटासा मारुतीचे मंदिर या ठिकाणी अभिषेक करायचा, हा अभिषेकाचा कार्यक्रम आम्ही शिवसेनेच्या वतीने भाजी मार्केटमध्ये ठेवलेला आहे. त्याचप्रमाणे या भागातील आमच्या युवकांना व्हॉलीबॉल सारखी स्पर्धा, जे आमचे वेंगुर्ल्यातील उभादांडा मित्रमंडळ आहे, मानसेश्वर मित्रमंडळ, त्यांची व्हॉलीबॉल स्पर्धा ही राज्यस्तरीय, जिल्हास्तरीय आणि देशपातळीवर सुद्धा हे युवक खेळलेले आहेत. त्यांना सुद्धा प्रोत्साहन दिलं पाहिजे, त्यांच्या मागे सुद्धा एक आमदार म्हणून उभं राहिलं पाहिजे, म्हणून व्हॉलीबॉलसारखी स्पर्धासुद्धा आम्ही त्या दिवशी ठेवलेली आहे. त्याचंसुद्धा उद्घाटन सकाळी 8:30 वाजता होणार आहे. त्यानंतर प्रत्येक वेंगुर्ला शहरातील शाळांना, प्राथमिक शाळेमध्ये जाऊन आमचे वेंगुर्ल्याचे शिवसेना शहर प्रमुख उमेश शेरम यांच्या माध्यमातून आपण झाडांचं वाटपसुद्धा या ठिकाणी करणार आहोत. त्याचप्रमाणे गेली अनेक वर्ष वेंगुर्ला तालुक्यामध्ये वेताळ प्रतिष्ठान ही जी संस्था आहे तुळशीची, या संस्थेला आपण वेळोवेळी या त्या माध्यमातून लोकांच्या, रुग्णांच्या सोयीकरता रुग्णांना या ठिकाणी मोठ्या प्रमाणात लाभ मिळावा म्हणून या त्या पद्धतीनं वेगवेगळ्या उपक्रमामध्ये मदत करत असतो. परंतु त्यांच्या मागणीनुसार, त्यांनी केलेल्या मागणीनुसार आपण रक्तदान शिबिर घेतलं होतं. त्या शिबिरामध्ये दीपकबाईंना शब्द दिला होता की आम्ही आपणाला आपल्या या प्रतिष्ठानला एक रुग्णवाहिका उपलब्ध करून देऊ. ही त्यांची जी काय मागणी होती ती दीपकबाईंनी पूर्ण केलेली आहे. आणि अतिशय अत्याधुनिक अशी आपल्या सर्वांना माहिती असेल की चिपळूणमध्ये जे भक्तश्रेष्ठ कमलाकर वालावलकर म्हणून जे हॉस्पिटल आहे, त्यांचा ट्रस्टमार्फत आपण या ठिकाणी त्यांना एक चांगली अशी अद्ययावत रुग्णवाहिकासुद्धा त्या दिवशी प्रदान करणार आहोत. ती रुग्णवाहिका उद्या सकाळपर्यंत वेंगुर्ल्यामध्ये या ठिकाणी येईल आणि लोकांच्या सोयीसाठी, लोकांच्या सेवेसाठी ती रुग्णवाहिकासुद्धा दीपकबाईंच्या वाढदिवसा दिवशी आम्ही लोकार्पण सोहळा या ठिकाणी करणार आहोत. तसंच वेंगुर्ल्यातील तमाम जनतेला, तमाम रसिकांना या ठिकाणी दशावतार नाट्य महोत्सव, म्हणजे दशावतारी जे कलाकार आहेत त्यांनासुद्धा त्यांच्या आणि लोकांच्या सोयीसाठी, लोकांच्या सेवेसाठी ती रुग्णवाहिकासुद्धा दीपकबाईंच्या वाढदिवसा दिवशी आम्ही लोकार्पण सोहळा या ठिकाणी करणार आहोत. तसंच वेंगुर्ल्यातील तमाम जनतेला, तमाम रसिकांना या ठिकाणी दशावतार नाट्य महोत्सव, म्हणजे दशावतारी जे कलाकार आहेत त्यांनासुद्धा त्यांच्या कलागुणांनासुद्धा वाव मिळाला पाहिजे. त्यांच्यासुद्धा कला हे लोकांच्याकरिता, लोकांमध्ये त्या या ठिकाणी लोकांच्या समोर आल्या पाहिजेत. आपण सर्वांना माहिती आहे की दशावतार हा पूर्ण आपल्या कोकणामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं दशावतार नाट्य महोत्सव असतो. दशावतारी मंडळ काम करत असतात. त्यांच्यासुद्धा कलागुणांना वाव मिळण्यासाठी दशावतारी महोत्सवसुद्धा आम्ही या ठिकाणी 18 तारीखला ठेवलेला आहे. 3 दिवस हा महोत्सव चालणार आहे. तो सुद्धा आम्ही वेंगुर्ला तालुका शिवसेना आणि सावंतवाडी दीपकबाई केसरकर मित्रमंडळ यांच्या वतीने या ठिकाणी साजरा करणार आहोत. यालासुद्धा लोकांनी उत्स्फूर्त असा पाठिंबा द्यावा, उत्स्फूर्त असं लोकांनी येऊन त्याचा आस्वाद घ्यावा, अशा पद्धतीची या ठिकाणी विनंतीसुद्धा मी या आजच्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून करतो आहे. आणि हे सर्व करत असताना आमच्या शिवसेना पक्षाचे पदाधिकारी मग या ठिकाणी आज सर्व लोकांना माहिती आहे की मोठ्या प्रमाणामध्ये संपूर्ण महाराष्ट्राचं दैवत आषाढी एकादशी ती पांडुरंगाची या ठिकाणी संपूर्ण राज्यामध्ये वेगवेगळ्या पालखी सोहळा सुरू झालेला आहे, भजन स्पर्धा सुरू झालेल्या आहेत आणि सर्वजण याच्यामध्ये दंग आहेत. आणि अशावेळी दीपकबाईंचा जर 18 तारखेला वाढदिवस आहे तर आम्हीसुद्धा या ठिकाणी याच्या अनुषंगाने वेंगुर्ला येथे आषाढी एकादशी जिल्हास्तरीय अभंग गायन स्पर्धा आणि जिल्हास्तरीय वेशभूषा स्पर्धा ह्या आम्ही ठेवलेल्या आहेत. आणि याचं मेन हे आपण विठ्ठल भक्ती, विठ्ठलाची जी गाणी आहेत त्याचं मोठ्या प्रमाणामध्ये
लहान मुलांमध्ये एक आकर्षण आहे आणि लोकसुद्धा लहान मुलंसुद्धा या भक्तिमय वातावरणामध्ये अशा प्रकारच्या गाण्यांकडे वळावीत आणि त्याची एक स्पर्धा व्हावी हे सुद्धा दीपकबाईंचं या ठिकाणी त्यांच्या मनात असलेले विचार असल्यामुळे आम्ही त्यासुद्धा कलागुणांना वाव देण्यासाठी अशा पद्धतीचं कार्यक्रमाचं आयोजन विशेष करून या कार्यक्रमाला मोठ्या प्रमाणामध्ये लहान मुलं या ठिकाणी येणार आहेत आणि आपल्या कलागुणांना आम्ही त्यांच्या वाव देणार आहोत आणि हा सुद्धा उपक्रम मोठ्या प्रमाणामध्ये आम्ही साजरा करणार आहोत. तो सुद्धा कार्यक्रम सिद्धिविनायक मंगल कार्यालयामध्ये 17 तारखेपासून आपण तो सुरू करणार आहोत आणि सबंध दिवस हा कार्यक्रम चालणार आहे. त्यालासुद्धा उत्स्फूर्त असा भक्त मंडळींनी सुद्धा त्या ठिकाणी येऊन त्या कार्यक्रमाचा आस्वाद घ्यावा असं मी सर्व भक्तगणांना या ठिकाणी विनंती करतो. पांडुरंगाच्या सेवेमध्ये जे वारकरी गेली अनेक वर्ष या ठिकाणी जी सेवा करतात ती सेवा अतिशय तन मन धन लावून हे करत असतात. त्यांचासुद्धा कुठेतरी आदर सत्कार व्हावा, त्यांचासुद्धा कुठेतरी सन्मान व्हावा याच्याकरिता वेंगुर्ला तालुक्यातील जास्तीत जास्त वारकरी संप्रदायातील जे लोक आहेत त्यांचासुद्धा आम्ही एक सत्कार सोहळा समारंभ या दिवशी ठेवलेला आहे. त्यामुळे त्यांनासुद्धा आम्ही या ठिकाणी विनंती करतो दीपकबाईंच्या वतीने की आपण सुद्धा त्या सत्कार समारंभ आदराने स्वीकारावा आणि आपण सुद्धा त्या समारंभाला उपस्थित राहावं असं मी दीपकबाईंच्या वतीने आणि शिवसेना तालुक्याच्या वतीने सर्व या ठिकाणी त्या मंडळींना विनंती करतो. करत असताना आमच्या शिवसेना पक्षाचे पदाधिकारी मग या ठिकाणी तालुका प्रमुख नितीन मांजरेकर असतील, आमचे जिल्हा संघटक सुनील डोबळे असतील, आमचे शहर प्रमुख उमेश यरम असतील, आमचे उपजिल्हा प्रमुख या ठिकाणी मोरजकर असतील, बंड्या मोरजकर असतील, त्याचप्रमाणे सर्व आमचे उपविभाग प्रमुख आमच्या शिवसेना तालुक्याचे सर्व पदाधिकारी, तालुका संघटक बाळा दळवी असतील, सर्व मंडळीच युवकांचे आमचे युवक तालुका प्रमुख असतील, महिला संघटिका असतील, सर्वजण अतिशय चांगल्या पद्धतीने हा दीपकबाईंचा वाढदिवस साजरा व्हावा यासाठी प्रयत्न करतायत, स्वतः कष्ट घेत आहेत आणि आम्हाला खात्री आहे की हे सर्व करत असताना दीपकबाईंना आजच्या या पत्रकार परिषदेच्या अनुषंगाने उदंड आयुष्य मिळो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि सातत्याने अशा प्रकारचे उपक्रम फक्त वाढदिवसा दिवशी साजरा न करता लोकांना सातत्याने या सर्व गोष्टी समर्पित करण्यासाठी दीपकबाई तत्पर असतात. म्हणून आम्ही सुद्धा वेळोवेळी लोकांचे जे कामं असतील, जे प्रॉब्लेम असतील ते सोडवण्यासाठी सातत्याने प्रयत्न करू अशा पद्धतीची या ठिकाणी आजच्या पत्रकार परिषदेच्या अनुषंगाने मी देवगड तालुक्यामध्ये मुसळधार वादळी वाऱ्यासह पावसाने सुमारे 2.5 लाखांचं नुकसान झालंय. सौंदाळे हेळदेवाडी इथं विहीर कोसळून सुमारे 2 लाखांचं नुकसान झालंय. तालुक्यातील ठिकठिकाणी कॉजवे रस्ते पाण्याखाली गेलेत. देवगड तालुक्यात मुसळधार झालेल्या पावसामुळे तालुक्यात 77 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. ठिकठिकाणी पडझडीच्या घटना घडल्या. शेतजमिनी, माड बागायती, कॉजवे पाण्याखाली गेले. यामुळे नुकसान देखील झालंय. अतिवृष्टीनं वाहतुकीचा वेग मंदावलाय. जनजीवन विस्कळीत झालं होतं. तालुक्यातील सौंदाळे हेदळेवाडी इथं सत्यवान राजाराम नार्वेकर यांची विहीर कोसळून 2 लाखांचं नुकसान झालंय. अशा प्रकारे इतर ठिकाणचं नुकसान मिळून 2.5 लाखांपर्यंत नुकसान झालंय. म्हणजे येथील महेश रामचंद्र घाडी यांच्या गोठ्यावर झाड पडून कौलं फुटल्यानं 20,000, किंजवडे येथील अरविंद बाळकृष्ण भोगले यांच्या घराची पडवी कोसळून 30,000, जामसंडे कट्टा येथील रवींद्र भीमसेन करंगुटकर यांची पत्राशेडचे पत्रे उडून 11,000चं नुकसान झालंय. हिंद्रे येथील दीपक तुकाराम राणे यांच्या गोठ्यावर माडाचं झाड पडून पत्रे, कौलांचं नुकसान झालंय. पोयरे येथील सुनंदा आकाराम घाडी यांच्या घराची कौलं फुटून 8,000चं नुकसान झालंय. सिंधू जिल्ह्यातील कणकवलीचे कार्यकारी अभियंता सन्माननीय सरवडगड हे जिल्ह्यासाठी पालकमंत्र्यांनी दिले आहेत आणि बांधकाम मंत्र्यांनी जिल्ह्यासाठी दिलेले कार्यकारी अभियंता आहेत की मुंबईचा कारभार सांभाळण्यासाठी दिले आहेत, हा आमचा खऱ्यातून प्रश्न आहे. गेले 7 आणि 8 तारखेला जो अतिवृष्टी झाली त्या अतिवृष्टीमध्ये फोंड्याचा जो रस्ता पडला, भिंत पडली आणि त्यामुळे फोंडा आणि कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग जो घाट बंद झाला त्यावेळी हे असलेले सर्व गड हे मुंबईमध्ये
काय करत होते आणि मुंबईमध्ये त्यांच्या कार्यालयातला अनिकेत पटवर्धन हे कोण आहे ते त्यांच्या माध्यमातून सर्व अधिकाऱ्यांना, कनिष्ठ अधिकाऱ्यांना, वरिष्ठ अधिकाऱ्यांना दबाव का आणतात आणि त्यांच्या माध्यमातून सर्व सातत्याने आपल्याला बोलवलं जातं. हे कशासाठी बोलवलं जातं म्हणजे ज्या असलेल्या आठवड्यातील 4 ते 5 दिवस हे मुंबईमध्ये असतात आणि मुंबईमध्ये त्यांच्या पनवेलच्या राहण्याच्या ठिकाणी ते वास्तव्याला असतात. जर सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी अशा पद्धतीचा कार्यक्रम बांधकाम मंत्र्यांनी आणि पालकमंत्र्यांनी देणं ही कधी लांछनास्पद आहे. कारण जे पालकमंत्री ह्या जिल्ह्यामध्ये दिलेले अधिकारी, जे अधिकारी सातत्याने मुंबईमध्ये असतात, गेले 2 आठवडे अधिवेशन काळात बजेटचे पैसे मिळवण्यासाठी मुंबईमध्ये होते. मग पालकमंत्र्याचं काम काय? जर कार्यकारी अभियंता जर बजेटचे मिळवण्यासाठी पैसे मुंबईत राहत असेल तर पालकमंत्री काय करतात? हा प्रश्न आमच्यासारख्या विरोधी पक्षाच्या कार्यकर्त्यांकडे होणार आहे. आज या ठिकाणी प्रत्येक वेळी आज इथे रुजू झाल्यापासून दरवाजा उघडा ठेवला आहे, पण जे सीसीटीव्ही फुटेज, सीसीटीव्ही जे टीव्ही लावलेले आहेत कॅमेरे, ते रिपेअरिंग करायला पैसे नाहीत. पण त्यांच्या निवासस्थानाचं बाथरूम लाइटिंग रिपेअरिंग करायला 2-2.5 लाख, 3 लाख, 4 लाख, 5 लाख आहे. पण मात्र त्या सीसीटीव्हीमुळे आपले कारभार, आपण उपस्थित असलेली माहिती जनतेला किंवा आमच्यासारख्या लोकप्रतिनिधींना मिळू शकेल म्हणून सीसीटीव्ही रिपेअरिंग करण्याचाच प्रयत्न केला नाही आहे. आपण कार्यालय स्थलांतर करणार त्यामुळे आम्ही सीसीटीव्ही लावले नाहीत अशा प्रकारचं त्यांनी मुख्य अभियंत्यांना, मुख्य सेक्रेटरीला पत्र, प्रधान सचिवांना पत्र दिलेलं आहे. याबाबत मी प्रधान सचिवांची पण भेटून त्यांना माहिती देणार आहे. मुख्य सचिवांना पण भेटून मी माहिती देणार आहे. आज या ठिकाणी आज यांच्या कार्यालयात एक निवृत्त झालेला कर्मचारी जो स्टोअर बघत होता तो आता सर्व जिल्ह्यातल्या असलेल्या सर्वच ठिकाणची इंटेरियरची कामं किंवा सुशोभीकरणाची कामं त्याच्याकडे दिली जातात आणि तोच कार्यालयात चुळबुळ करत असतो. त्याच्याबरोबर सर्वकडची पार्टनरशिप असल्याचे काही ठेकेदार आणि त्यांचे कनिष्ठ कर्मचारी सांगतात. मग हे कर्मचारी इथे फिरतात, वावरतात, जे ठेकेदार वावरतात, आपले लाडके ठेकेदार वावरतात, ते वावर त्यांचा दिसू नये की त्याचा आढळू नये म्हणून सीसीटीव्ही कॅमेरे बंद करून रिपेअरिंग करण्याचा प्रयत्न केलेला नाहीये. एक वैशिष्ट्य असं आहे की डोक्याखाली धोंडा म्हणजे ती उशी समजली जाते आणि मिळेल त्या जागेला झोपायचं आणि मिळेल त्या जागेला काय करून घातलं किंवा स्वतः करून खाल्लं ते खाऊनच पुढची वाटचाल चालायची असते. फक्त पहाटेची 4 किंवा 3 वाजायचीच वाट बघत असतात. आताच्यामध्ये वारीत थोडासा फरक झाला आहे. आलेल्या काही सुधारणाची वाहनामुळं वारकऱ्यांच्या सगळ्या सोयीसुविधा उपलब्ध झाल्यामुळं आताची वारी थोडी सोपी आहे. त्यांचं सामान ट्रॅक्टर, ट्रक अशा अवजारांच्या मध्ये ठेवलं जाते आणि ते पुढे जाऊन वारकऱ्यांच्या जेवणाची व्यवस्था करत असतात, खाण्याची व्यवस्था करत असतात, पाण्याची व्यवस्था करत असतात. फक्त आपण त्या वारकऱ्याने नामस्मरणात चालायचं असतं. या वारीमध्ये सर्व धर्माचा समभाव एकत्रित करून हा माणसाला मांडीला मांडी लावून सगळेजण एकत्रित जेवण खात असतात. त्यामुळे ह्या वारीत एखादा अनोखा माणूस सुद्धा उपाशी न राहता आपली वारी पूर्ण करतो. सोय
पाय उभा बेटीची आवड, वाट पाय उभा बेटीची आवड, वाट पाय उभा बेटीची आवड. नाचा सोयरा पांडुरंग, नाचा सोयरा पांडुरंग, वाट पाय उभा वाट पाय उभा बेटीची आवड, वाट पाय उभा बेटीची आवड. कृपाळू तातडे होता वेळ, कृपाळू तातडे होता वेळ, होता वेळ. वाट पाय उभा बेटीची आवड, वाट पाय उभा बेटीची आवड, वाट पाय उभा बेटीची आवड. कृपाळू तातडे होता वेळ, कृपाळू तातडे होता वेळ, होता वेळ. वाट पाय उभा बेटीची आवड, वाट पाय उभा बेटीची आवड, वाट पाय उभा बेटीची आवड. सारते ज्ञानराजा महाकैवल देता देवते साधु संत, मानवला माझा अर्थ ज्ञानराजा. हे भगवान बोले एक ब्रह्माच कोरे मस्त कोरे अर्थ ज्ञानराजा. महाकैवल देता देवते साधु संत, ब्रह्माच कोरे राम सांगायचं म्हणजे सुरुवातीला जेव्हा नवीन कॅलेंडर येते त्यावेळी पहिलं कुठला सण वगैरे काही बघत नाही, पहिला फक्त आषाढी वारी कधी येते हे बघतो आणि त्यानंतर आमचं वार्षिक पूर्ण नियोजन ठरलं जाते की कधी जायचं काय. पण कॅलेंडरची सुरुवात बघताना फक्त आषाढी वारी कधी येते एवढंच सुरुवातीला बघतो. या वारीमध्ये एवढा खडतर प्रवास असतोय, ह्याच्या आधी तुम्ही गेलाय, आत्ताही करताय, काय अनुभव? खडतर जरी प्रवास जरी असला किंवा काही जरी अनुभव आले तर हे वारीमध्ये हे विठ्ठल सगळं पूर्ण सगळं सॉल्व करून देतो. जसं एखाद्या महिलेला आपल्या माहेरी जायची ओढ लागते तशी आम्हाला पंढरपूरला जायची ओढ लागते. दिनाचा गोरा माझा दिला मज सांगते, मार्ग दावेला नेत दिला मज सांगते, मार्ग दावेला नीत. भ्रांते हे समोर गेले दुसऱ्या पाठ प्रेम चंद्र चालू लागले सपाट. पहिली आवड असायला पाहिजे त्यांना, आणि भक्ती मार्गाला आवड असेल तर या वारकरी संप्रदायामध्ये त्यांनी सामील होऊन दिंड्याला यावं असंच मी सांगेन. इतर काहीतरी जे उद्योगधंदे करत बसतात नको ते म्हणजे आपण करू नये असं, तर ते सोडून या भक्ती मार्गाला यावं असंच म्हणे. आताचे जे युवक आहेत बरेचसे युवक काहीतरी वाम मार्गाला वगैरे असे गेलेले आहेत, त्यांनी एक वेळ वाऱ्याला यावं, एक अनुभव घ्यावा, ते ऑटोमॅटिक याच पंथात येतील. मग तर त्यांनी ती सुरुवात करायला काही हरकत नाही असं माझं म्हणणं आहे. ते सुरुवात केली की या मार्गाने त्याचा वाम मार्ग निघून जाईल तो. 25 वर्ष मी हे माझं 25वे वर्ष आहे. हे नागदेववाडी गाव जे आहे त्या गावाच्या दिंडीमधून मी येतो. सुरुवातीला 1 वर्ष आधी माझे जे भाऊजी आहेत त्यांनी जॉईन केली आणि नेक्स्ट इयर ते जाताना मला म्हणाले तू येणार काय, म्हटलं म्हणून मी सुरुवातीला 1 वर्ष आलो. पण ती ज्या वर्षी मी आलो त्या वर्षी असं मनात काहीतरी वाटलं की नाही आपण आता दरवर्षी यावं, त्याप्रमाणे मी दरवर्षी चालू केलं, ते आजपर्यंत मी येत आहे. का असं वाटलं मनात विठ्ठलाची ओढ अशी का लागली तुम्हाला? ती का लागली हे आपल्याला सांगता येणार नाही आहे, ते कुणाला सांगता येणार नाही आहे. एकदा आपण आलो की जी आवड निर्माण होते ती होते.
त्यामुळे त्याच्या पाठीमागे काय कारण असेल असं कोणी काही सांगू शकत नाही. काय वाटतं विठ्ठलाच्या चरणी माथा टेकून? एक आनंद वाटतो असा विशेष की आपण देवाच्या दारी आलो आहे म्हणून. बाकी सगळं आहे ते देव बघून घेणार आहे. आपणच ते काय करतो असं काही नाही. आपल्या पाठीमागे देव आहे म्हणून आपण सगळं करतोच. गेली 20-30 वर्ष तुम्ही वारी चालताय, काय खडतर अनुभव तुमचे? खडतर अनुभव मला आला जो सगळ्यात चालायचा जो खडतर अनुभव आहे याच्यामध्ये तो पहिल्या वारीला मला आला. कारण मी चालायची प्रॅक्टिस केली नव्हती अजिबात. थेट आलो ते डायरेक्ट चालायला आलो. पण चालायला आलो ते सुद्धा दिंडी सकाळी निघते आणि माझं पहिलं वर्ष होतं. माझे भाऊजी हे LIC मध्ये LICचा ग्रुप एक जॉईन त्यांच्यामध्ये झालेला होता, एक 10-12 जण. आणि त्यावेळी सॅटर्डे होता. त्यांनी विचार केला की हाफ डे आपण करून निघूया म्हणून. त्यामुळे त्यांच्याबरोबर मलाही थांबावं लागलं आणि हाफ डे करून निघून हातकलंगले पहिला 30 किलोमीटरचा टप्पा होता डायरेक्ट. त्यामुळे दिंडी निघून गेली होती. आम्हाला न थांबता त्यांच्याबरोबर मी आलो आणि प्रॅक्टिस अजिबातच चालायची नसल्या कारणाने अगदी म्हणजे हातकलंगण्यापर्यंत. पण मनात निश्चय करून ठेवला गाडीत बसायचं नाही म्हणजे नाही. त्यामुळे ते अगदी हातकलंगण्यापर्यंत सरासरी चालतो. आम्ही उशिरा आलो तोपर्यंत दिंडीवाले येऊन झोपले पण होते. या ह्याच्यात कीर्तनकार प्रवचनकार वगैरे अशी नेहमी उदाहरण दिलं जाते. आता तुम्ही मुद्दाम तेच पुन्हा एकदा तुम्हाला सांगतो की साखर कशी आहे तर ती गोड आहे असं उत्तर येते. कशावरून तर बराच वेळ विचार केला तर काही ना सांगता येते काही ना सांगते. गोड आहे एवढंच ते सांगतात. ते काय आहे ते त्यांना अनुभवलेले असते. म्हणजे कसं त्यानं चाखली बाबा ही गोड लागते हे होते असं. तसं नुसतं दिंडीचं किती वर्णन सांगितलं किंवा हे चांगलं आहे किंवा वारकरी पंथ चांगला आहे हे सांगून नुसतं नाही चालणार. हे नवीन पिढीचे जे तुम्ही म्हणताय की नाही ते जर ह्याच्यात मिसळले त्यांनी जर ते अनुभवलं की आता काय गोड आहे हे कळल्यानंतर ते पुन्हा राहतील आणि व्यसनापासून बाजूला राहतील. ह्याच्याकरता शासनानं काहीतरी करायला पाहिजे की हा अभ्यासक्रमातून दिसायला पाहिजे की आपल्या वारकरी पंथाचं किंवा इतर ह्याचं सांगितलं पाहिजे. सामाजिक संघटनांनी सांगितलं पाहिजे. उगीच आपलं झेंडे घेऊन जे गावातनी फिरतात आणि ते करतात त्यापेक्षा या चांगल्या मार्गाला मुलांना याला ही चांगली संधी आहे आणि ही गोड होऊ शकते. काय मुळात कसं आहे त्याच्यात की पंढरपूर क्षेत्र जे आहे ते इतर क्षेत्रापेक्षा आणि इतरपेक्षा फार मोठं आहे. त्याचं कसं होतं आहे की एवढे सगळे बाकीचे जे संत झाले भरपूर ठिकाणी प्रत्येक प्रांतात येण्यासाठी हे सगळे पंढरपूरलाच आले. इतर ठिकाणी कुठल्या देवस्थानाकडे किंवा असं गेलेलं नाही आहे किंवा अशा विशेष एवढ्या मोठ्या प्रमाणात पालख्या किंवा हे असं मोठा सोहळा कुणी निमंत्रण न देता स्वतःच्या पैशानं स्वतःच्या ह्यानं केलं जाते. कुठलं अनुदान नाही किंवा कुठलं काही नाही त्याला असं ज्यावेळी येत आहेत त्यावेळी ह्याच्यात निश्चित काहीतरी आहे ना. त्याशिवाय इतके लोक येणार नाही. आणि संतांनी एवढं मोठ्या प्रमाणात वाङ्मय निर्माण केलं एवढं चांगले विचार ठेवले हे सगळे काय आपण एका वेळा सगळ्यांना शक्यच नाही. याच्याकरता कीर्तन प्रवचन ते उडी लागावी. याच्याकरता मुलांना त्याच्यात न्यावं, लोकांना आपण पण जावं, इतरांना सांगावं. आणि अशाच पद्धतीचा हा पंथ असल्यामुळे वारकरी संप्रदायात येतात. तिथं तुम्हाला भरपूर ऐकायला मिळते. असं सहज जरी तुम्ही कुठे आता फडावर वगैरे गेला तर तुम्हाला चांगले कीर्तन चांगले विचार ऐकायला मिळते. असं काय कुठला कीर्तनकार बोलून सांगितलं की संध्याकाळी जाऊन तू दारू पिणे किंवा हे कर असं काही कोणी सांगणार नाही. चांगलाच मार्ग सांगितला होता त्याच्याकडे. पण चांगले विचार ऐकायला काय हरकत आहे. बरं एकदा वर्षातून 10 दिवस ऐका त्याचा परिणाम निश्चित तो कायमचा चांगला होईल. आणि तशी उदाहरणं पण आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही राज्यातील महिलांसाठी ऐतिहासिक योजना आहे. या योजनेच्या लाभापासून जिल्ह्यातील एकही वंचित राहणार नाही ही सर्वांची जबाबदारी आहे. ही पारदर्शक योजना असून कोणीही पैसे मागितल्यास पोलिसांकडे तक्रार करा. अशांना थेट तुरुंगात टाकण्याचे आदेश पोलिसांना दिलेत असं पालकमंत्री उदय सामंत यांनी सांगितलंय. चिपळूण येथील इंदिरा गांधी सांस्कृतिक केंद्र नाट्यगृहात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा शुभारंभ श्रीफळवाडून करण्यात आला. यावेळी आमदार शेखर निकम, प्रांताधिकारी आकाश लिगाडे, जिल्हा महिला आणि बाल विकास अधिकारी श्रीकांत हावळे, तहसीलदार प्रवीण लोकरे, मुख्याधिकारी विशाल भोसले आदी उपस्थित होते.
गेले अनेक दिवस प्रतीक्षा असलेले दोडामार्ग तालुक्यातील तिलारी धरण ओव्हरफ्लो झाले आहे। येथील धरणाच्या 4ही दरवाजांमधून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सुरू आहे। तसेच येथील उन्नई बंधारा जो आहे या बंधाऱ्याच्या 7ही दरवाजामधून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सुरू आहे। या दोन्ही बंधाऱ्यातून जे पाणी सोडले जाते यातील पुच्छ कालव्याद्वारे हे पाणी तिलारी नदीला सोडले आहे। त्यामुळे तिलारी नदीच्या पाणी पातळीमध्ये कमालीची वाढ झाल्याचे आज चित्र पाहावयास मिळाले आहे। याच पार्श्वभूमीवर आज तिलारी पाटबंधाऱ्याचे कार्यकारी अभियंता जाधव यांनी आज तिलारी धरणाला भेट दिली आहे। तसेच या ठिकाणी असलेले अधिकारी कर्मचारी यांना देखील आवश्यक त्या सूचना दिलेल्या आहेत। यावेळी ते बोलताना म्हणाले आहे की येथील नदीकाठच्या गाव जे आहेत येथील लोकांना किंवा शेतकऱ्यांना सतर्कतेचा इशारा दिलेला आहे त्यांनी, व नदीपात्रात कोणीही उतरू नये। तसेच आपली शेतीची कामे करताना देखील आपली काळजी घेऊनच या ठिकाणी कामे करावी असे त्यांनी आवाहन देखील या ठिकाणी केलेलं आहे। तर तिलारी धरणाबाबत याही पुढच्या अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत देत राहू। कोकण 7 लाईव्हसाठी लव परब, दोडामार्ग। शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा। कोकण रेल्वे पूर्ववत, तिलारी धरण ओव्हरफ्लो आणि शासकीय मेडिकल कॉलेजकडे पालकमंत्र्यांचं दुर्लक्ष। बातमीपत्रात वेळ झाली आहे इथेच थांबण्याची। पाहत रहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह। धन्यवाद।